नमस्कार. समृद्ध जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये फ्रेंड्स, मी तुमच्या मनापासून सहर्ष स्वागत करते. वातावरणातील बदलामुळे आपल्याला सर्दी खोकल्याचा त्रास होत असतो. हा जो त्रास आहे तो लहानांपासून म्हाताऱ्या व्यक्तींपर्यंत कोणालाही होऊ शकतो. ज्या व्यक्तीची प्रतिकारशक्ती कमी आहे अशा व्यक्तींना या सर्दी खोकल्याने खूप सारा त्रास होत असतो. तर मित्रांनो, मी तुम्हाला अत्यंत साधा सोपा आणि एक इफेक्टिव्ह असा गावठी उपाय सांगणार आहे. त्यामुळे तुमचा सर्दी खोकल्याचा जो त्रास आहे तो तुमचा फक्त आणि फक्त 2 दिवसामध्ये कायमचा संपुष्टात येऊ शकतो. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला स्क्रीनवरती जे वनस्पती दिसत आहे ही आहे बोरीचं झाड. तर आपण या बोरीच्या झाडाची 4 ते 5 पानं घेणार आहोत आणि ते स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घ्यायचे आहेत. आपण ते स्वच्छ धुतलेली जी पानं आहेत त्या पानांचं चावून चावून सेवन करायचं आहे. तुम्ही हा उपाय दिवसातून 2 ते 3 वेळेस करू शकता. या पानांचं तुम्ही चावून चावून सेवन केल्यानंतर त्याचा जो रस आहे तो तुम्ही हळूवारपणे गिळायचा आहे आणि तो गिळल्यानंतर आपल्याला अर्धा तास तरी पाणी पिणं टाळायचं आहे. तो थोडासा चवीला तुरट असतो, परंतु त्याचा आयुर्वेदिक जो फायदा आहे तो आपल्याला खूप लाभदायक होत असतो. तर मित्रांनो, आपल्या जे घशामध्ये इन्फेक्शन झालेलं असेल, जर तुम्हाला ओला खोकला येत असेल तो देखील संपुष्टात येईल. त्याचबरोबर जर तुम्हाला कोरड्या खोकल्याचा त्रास होत असेल, कोरडा खोकला जेव्हा येत असतो तेव्हा आपली पडजीप लांबली असं गावाकडील व्यक्ती म्हणत असतात. तर पडजीप लांबल्यामुळे जर आपल्याला खोकला येत असेल तर आपला जो अंगठा आहे त्या अंगठ्याच्या मदतीने आपण आपली पडजीप सकाळी उठल्याबरोबर अशी वरती दाबायची आहे. त्यामुळे देखील तुम्हाला खोकल्याचा जो कोरड्या खोकल्याचा त्रास आहे, वारंवार येणारी खोकल्याची उबळ जी आहे ती तुमची संपुष्टात येण्यासाठी या पानांची किंवा तुम्हाला या पडजीप दाबल्यामुळे नक्कीच आराम वाटणार आहे. तर मित्रांनो, हा जो उपाय आहे तो उपाय तुम्ही 4 वर्षाच्या मुलापासून ते म्हाताऱ्या व्यक्तींपर्यंत कोणीही करू शकतात. तुम्ही लहान बाळाला जर देणार असाल तर या पानांचा तुम्ही काढा बनवायचा आहे. 1 कप पाण्यामध्ये हे 4 ते 5 पानं टाकायचे आहेत आणि साधारणतः 5 मिनिटे ही पानं उकळून घ्यायची आहेत आणि ते 5 मिनिटानंतर जे उरलेलं औषध आहे किंवा जे पाणी आहे ते तुम्ही तुमच्या बाळाला प्यायला द्यायचं आहे. सकाळ संध्याकाळ सलग 3 दिवस जर हा उपाय केला तर तुम्हाला कितीही भयंकर खोकला असू द्या, तुमचा कफाचा खोकला, ॲलर्जीचा खोकला, कोरडा खोकला किंवा छातीमध्ये साठलेला कफ हे पूर्णतः बरा होण्यासाठी मित्रांनो या उपायाची तुम्हाला नक्कीच मदत होणार आहे. जर तुम्हाला ही माहिती, हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. तसेच समृद्ध जीवन हा आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. नवीन विषयाचा, नवीन व्हिडिओ मी लवकरच येत आहे. तोपर्यंत धन्यवाद.